हेलो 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 यस स्टूडेंट, मैम। आवाज है तो हो मैम, ये तो है। ओके, लेट अस स्टार्ट द रिमेनिंग पार्ट ऑफ द 12th लेक्चर, दैट इज द डायनेमिक एक्शन ऑफ ड्रग। इन प्रीवियस लेक्चर वी लर्न रिगार्डिंग द how the younger physician begin with the use of the fairly low potency, and it is very safe to start your treatment with a lower potency. And yes, it is a hopeful sign when the younger physician begin with the use of the fairly low potencies, where says the 30th or 200th, and then progress upward. In this way, one learns for himself the use of potencies and their dynamic action, and he will soon learn to use the higher potencies with skill and with much satisfaction. Yes, for the new physician or who are very new in their practice, then let us start their treatment with the lower potencies and gradually increase the potency. From this, we can very safely handle our patient, because the higher potencies may create the or the penetration power of the higher potencies is very high, and therefore sometime it is not indicated in chronic cases where the energy of the vital force is not enough to fight with the or enough to tolerate the action of this highest potencies, and therefore begin your treatment with lower potencies, gradually increase potency. It is very basic law in homeopathy, and it is supported by Dr. Kent also. And therefore, whenever you apply the higher potencies in your practice, then you can very well judge how the higher potencies are going to act, and gradually you also learn how to handle the cases and how to use the higher potencies with skill and with much satisfaction, because these higher potencies are always necessary for the restoration of the sick to health. The cure never accomplish with minimum or low potencies. While you have to apply the higher potencies, then only the these highest potencies act at the spiritual level and return the harmony of the vital force. Finke explained the action and efficiency of the infinitesimal dose by applying the law of Maupertuis, the French mathematician, and fully accepted by scientists, that the quantity of action necessary to effect any change in nature is the least possible, and added, according to this principle, the decisive moment is always a minimum and infinitesimal, and when applied to therapeutics, the last possible or the highest potency sufficient to bring about reaction would be homeopathy. Yes, whenever the exact similar remedy you are going to select according to the, or whenever you match this remedy with the totality of the symptom, the totality of the symptom is nothing but the characteristic symptom of the individual, and therefore it very potent, or it is very, it act very potentially with that individual person, and the sufficient, the highest potency sufficient to bring about or to react with the vital force, and therefore it is
it is responsible to bring about the real cure. Let us start the next paragraph. The law of least action is necessary complement to the law of similars. Still quoting Finke, yes, this law of least action is necessary complement to the law of similars. That means with the symptom similarity is only not possible, it is not enough, while the least quantity of the medicine or the least action is necessary, it is always act complementary with the law of similar. According to this principle, the curative properties and action of homeopathic remedy are governed by its preparation and application. In other words, the quantity of the action of homeopathic remedy is determined by its quantity. Consequently, the law of the least action must be acknowledged as the posological principle of homeopathy. Yes, it becomes the law of least action or the selection of this very minimum potency which bring about or which act very positively with the patient. It becomes now the law of posology in homeopathy. Posology means, you know, poso means how much. Logic means science, that how much quantity or of the medicine is required to bring about the excitement at the level of the vital force. The whole range of potencies may be used by any physician. Yet, if he understands these principles, he will feel his way to the correct potency. The whole range of potencies means from the mother tincture to highest potency, various ranges of the potencies are available to the physician. But it is totally depending upon the quality of the physician or the skill of the physician, which potency should be appropriate for the given condition or for the given case or for the available situation. And therefore, it is totally depending upon the skill of the physician, how much he understands regarding the action of the various potency. And therefore, the whole range of potencies may be used by any physician. Yet, if he understands these principles, he will feel his way to the correct potency. Yes, and he himself understands the selection of potency in a particular case and select the correct potency. Because in different cases, by assessing the nature of disease, by assessing the pathological changes, by assessing the where the disease is located and the susceptibility of the patient is very much important, and these are all responsible for the selection of potency. Therefore, it is totally depending on his own skill. There is no greater fallacy prevalent than the fear of using the higher potencies, for the lower would be more effective. The same indication are present for one as for the other. Yes, there is no greater fallacy. That means very much controversies are there for the selection of potency. You know that some are favored to only, or some are used the only lower potency, while some are prefer very confidently the higher potency. That means it is a fallacy, means it is a misconception, or you can say it is totally the very confusing type. There is no greater fallacy. It is a very great misconception prevalent than the fear of using higher potency. That means the physician or new physician probably fear of using the higher potency. म्हणजे त्यांच्या मनामध्ये भीती घालून ठेवलेली आहे की हायर पोटेन्सी
तुम्ही वापरू नका, आणि कारण लोअर पोटेन्सीज चांगला ऍक्ट होतील. द फॉर द फिअर ऑफ लोअर वुड बी मोर इफेक्टिव्ह. द सेम इंडिकेशन आर प्रेझेंट फॉर वन ॲज फॉर द अदर. येस, किंवा व्हाईस वर्सा, कोणी हायर पोटेन्सीला फेवर करतं तर कोणी लोअर पोटेन्सीला फेवर करतं. कोणाला ते हायर पोटेन्सीज एप्लिकेशन बरं वाटतंय, कोणाला लोअर पोटेन्सीज, आणि ते त्यांच्या मताप्रमाणे बोलत असतात. खूप फॅलसी होमिओपॅथी मध्ये पोटेन्सी सिलेक्शन बाबत दिसते. द नॉलेज ऑफ पोटेन्टायझेशन वॉज ऑफ ग्रॅज्युअल ग्रोथ. येस, व्हाईल दिस प्रिपरेशन ऑफ पोटेन्सीज इज नॉट डेव्हलप इन 11th आर्ट्स, व्हाईल दिस नॉलेज ऑफ पोटेन्टायझेशन रिक्वायर्ड टू मेनी एक्सपेरिमेंटेशन अँड टू मेनी ऑब्झर्वेशन, अँड देन दिस लॉ ऑफ मिनिमम यू कॅन से ऑर लॉ ऑफ डॉक्टर नो पोटेन्टायझेशन इज डेव्हलप, अँड इट इज व्हेरी द वॉट एव्हर इज द ऑब्झर्वेशन्स टेकन बाय डॉक्टर हॅनिमन, दीज आर ऑल रिस्पॉन्सिबल फॉर दी दिस डेव्हलपमेंट ऑफ दिस डॉक्टर नो पोटेन्टायझेशन. Therefore, it is a gradual growth. It is not a fixed rule prior to the homeopathy for the prescription of this similar remedy. It is only developed through the experience which were shown by the different patient. Isn't it? Every time Hahnemann dilute the medicine and still he got the very excellent result, and gradually he decreased the material quantity of the dose while he observed the quality of the medicine goes on increasing or it get enhanced, and therefore he became favored to the minimum dose, and therefore H. Robert told it is a gradual growth. It was of the gradual growth, and indeed the last word is not yet said. Yes, म्हणजे हॅनिमनच्या 5th edition पर्यंत तुम्ही बघाल तर हॅनिमन ऍडवाइस फॉर द 30th potency, आणि 5th edition पासून जेव्हा तो 6th edition कडे गेला तेव्हा एकदम 50 millisimal पोटेन्सीजचा शोध लागलेला आहे, आणि त्याच्यानंतर देखील हायर पोटेन्सीज आपण म्हणतो 30 नंतर 200, 1M, 10M, 50M अशा खूप सिरीज ऑफ पोटेन्सीज कॅन्टनी डिस्कवर केलेल्या आहे. त्याच्यामुळे शेवटला शब्द काय आहे, शेवटची जी पोटेन्सी काय आहे याच्याबद्दल आपण म्हणजे कल्पना करू शकत नाही, कारण काही फिक्स सांगू शकत नाही. बट धिस डिस्कवरी रँक्स अमंग द हायेस्ट ऑफ हॅनिमन्स वर्क. हा, जरी त्याच्याबद्दल आपण एक शेवटचा पोटेन्सी कुठली असेल याबद्दल जसं अनुमान लावू शकत नाही, तरी पण आपण हे म्हणू शकतो की हे डॉक्ट्रिन ऑफ पोटेन्टायझेशन हे जे आहे थिअरी आहे की हॅनिमनचं हे खूप ग्रेट कॉन्ट्रीब्युशन आहे फॉर द फील्ड ऑफ मेडिसिन. बट दिस डिस्कवरी रँक्स अमंग द हायेस्ट ऑफ हॅनिमन्स वर्क अँड मेक्स द क्वेश्चन ऑफ द यूज ऑफ दीज पोटेन्सीज द वन्स ग्रेट थिंग दॅट इज ड्यू टू हॅनिमन्स माइंड अलोन. येस, इट शुड बी अग्री बाय एव्हरी फिजिशियन दॅट हे जे डॉक्टर ऑफ पोटेन्टायझेशन आहे ह्याचं क्रेडिट होल अँड सोल आपण हॅनिमनलाच द्यायला पाहिजे, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे की ही हॅनिमनच्याच डोक्यातून निघालेली ही कल्पना आहे पोटेन्सीजची. त्यांनीच हे एक्सपेरिमेंटेशन खूप चिकाटीने केलेत आणि खूप त्याचे परिणाम त्यांनी बघितले, अँड विल बी हिज ग्रेटेस्ट लास्टिंग कॉन्ट्रीब्युशन इन द इव्होल्युशन ऑफ दिस सिस्टीम ऑफ अप्लाइंग ड्रग टू द क्युअर ऑफ डिसीज. येस, यु नो in the 6th edition which was not published during the days of Dr. Hahnemann, while it is published after 78 years after the death of Dr. Hahnemann, that is in 1921, while this 6th edition was revised or finished completely in 1842, but unfortunately you know in 2nd July 1843 there was death of Dr. Hahnemann, that's why this 6th edition would not be published during the days of Dr. Hahnemann. While in this edition, 6th edition, he introduced the 50 millisimal potency, and therefore
इट इज द ग्रेटेस्ट लास्टिंग कॉन्ट्रीब्यूशन ऑफ द इन द इव्होल्यूशन ऑफ दिस सिस्टीम. जे होमिओपॅथी मधला हे जी 50 मिलीसीमल पोटेन्सी हा हे एक शेवटले डेव्हलपमेंट आहे. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर कुठल्याच पोटेन्सीज बद्दल वर्क केलं गेलेलं नाही. या 50 मिलीसीमलच्या वरती कुठलीच पोटेन्सी कोणीही शोधून काढलेल्याचा प्रयत्न पण केलेला नाहीये. हा न्यू ड्रग प्रूव्हिंग झालेले आहेत. डेफिनेटली दीज आर ऍडेड टू द ट्रेझरी ऑफ मटेरिया मेडिका. व्हाईल पोटेन्सीज बद्दल वर्क झालेलं नाहीये म्हणून नॅचरोपॅथ म्हणतो आहे की इट इज द ग्रेटेस्ट लास्टिंग कॉन्ट्रीब्युशन इन द इव्होल्युशन ऑफ दिस सिस्टीम ऑफ अप्लाइंग ड्रग्स to the cure of disease. It has remained so far unexplainable but a fact. Yes, हे आपण explainable नाही आहे पण हे खरं आहे, हे सत्य आहे. The effect is manifest to all but in its mode of action it is a mystery. Yes, you know these whenever we prescribe any medicine, any homeopathic medicine to the patient, and you know it is not a material dose, while it is an infinitesimal dose. And in this, what is the beauty of this infinitesimal dose? Not a single atom of the material of the drug substances remain behind in that particular potency, specifically in certain potency, you can say after the 12th potency. Then whenever we prescribe the medicine in highest potency like 30 and onwards, then you can't explain the modus operandi of that particular drug substance in that particular drug condition of the disease condition of the individual, isn't it? Ki the medicine kasa act hota hai, tyachatla kutlya goshti ni to disease dur zalela hai kiwa kutlya goshti responsible hotya ki jani व्हायटल फोर्स रिस्टोर झालेला आहे. हे जी मोड ऑफ ऍक्शन आहे, ही जी मोड ऑफ ऑपरेंडी आहे होमिओपॅथिक मेडिसिनची, ही एक मिस्ट्री सारखी आहे. ते घटना घडते आहे, क्युअर होताना आपल्याला पेशंट दिसतो आहे, आपल्याला होमिओपॅथिक अग्रेवेशन झालेलं देखील दिसतं आहे पेशंटला, बरं वाटताना दिसतं आहे पेशंटचा, डिसीज फ्री झालेला दिसतोय पेशंट, पण याची एक्झॅक्ट मोड ऑफ ऍक्शन काय आहे, कशी झाली, म्हणजे आपण मेजर नाही करू शकत, हे आपण याचं मोजमाप नाही करू शकत की आज हे झालं उद्या ते झालं किंवा हे असं झालं तसं झालं, किंवा कुठल्याही फिजिकल रूल किंवा केमिकल ज्याला आपण सायन्स म्हणतो की ज्यांनी मेजरमेंट होऊ शकतं, लांबी रुंदी उंची वजन काय आहे, कशा कुठल्या पद्धतीने ती क्युअर झालेली आहे हे आपण एक्सप्लेन करू शकत नाही, पण ती होताना दिसते आहे. म्हणून त्यांनी काय म्हटलंय, बट इन इट्स मोड ऑफ ऍक्शन इट इज अ मिस्ट्री. हेच होमिओपॅथिक मेडिसिन जे पोटेंटाइज मेडिसिन आहे, डेफिनेटली दीज आर ऑल मिस्टेरियस इन ऍक्शन. द प्रिन्सिपल ऑफ सिमिलर्स वॉज ऑफ लिटल प्रॅक्टिकल यूज अंटील द प्रिन्सिपल ऑफ द डायनॅमिक यूज ऑफ ड्रग्स अँड द मिनिमम डोज वेअर डिस्कवर्ड टू कम्प्लीट द ट्रिनिटी. इज दिस लॉ ऑफ प्रिन्सिपल ऑफ सिमिलर वॉज ऑफ लिटल प्रॅक्टिकल यूज, हा म्हणजे विदाउट द मिनिमम डोज अँड द मिनिमम डोज विदाउट डॉक्ट्रिन ऑफ पोटेंटायझेशन, हे कसे आहेत, एकमेकांवर डिपेंडंट आहे आणि ते एक दुसऱ्याशिवाय ते अधुरे आहेत. ही जी ट्रिनिटी आहे, ही लॉ प्रिन्सिपल इज नॉट वेल अप्लिकेबल विदाउट द मिनिमम डोज अँड दिस मिनिमम law of minimum, you can say the minimum quantity is not possible by the doctrine of potentization. This trinity make the successful prescription. This trinity make the full application of the law of similar. Without this minimum dose and the dynamization of the medicine, the principle of similar was not useful in practice, isn't it? अँड देअर फोर इट इज अ कम्प्लीट द ट्रिनिटी. हे एक ट्रिनिटी आहे, तिघांचं हे युनियन आहे की ते एक दुसऱ्यांना सपोर्टिव्ह आहे, ते कोऑपरेटिव्ह आहे आणि एकमेकांच्या सपोर्टने ते एकमेकांचे ऍक्शन फुलफिल करतात आहे. देन ऑल थ्री अँगल्स वेअर कम्प्लीट, इच इक्वली इम्पॉर्टंट, येट
each supporting the other to make a complete system of cure. Yes, these for the complete system of cure. जस लाइफ साठी, लाइफ म्हणजे काय आहे, ती मटेरियल बॉडी, माइंड आणि व्हाइटल फोर्स, यांची ट्रिनिटी जशी लाइफ साठी इसेन्शियल आहे, जसे ते एकमेकांवर डिपेंडेंट आहे आणि एक दुसऱ्यांशिवाय ते इनकम्प्लीट आहेत, अधुरे आहेत, तसंच लव्ह होमिओपॅथी देखील ती लव्ह सिमिलियावर बेस्ड आहे. पण लव्ह सिमिलिया ही जे अप्लिकेशन आहे, अप्लिकेशन ऑफ द होमिओपॅथी मेडिसिन आहे, हे लॉ ऑफ सिमिलिया, लॉ ऑफ मिनिमम अँड डॉक्ट्रिन ऑफ पोटेंटायझेशन या तिघांशिवाय इनकम्प्लीट आहे. हे तीन मिळूनच ती सिस्टीमला कम्प्लीट करत आहे. ह्या तिघींच्या युनियननी किंवा अप्लिकेशननीच आपल्याला कम्प्लीट सिस्टीम ऑफ क्युअर म्हणजे जे थेरपेटिक युटिलिटी आहे होमिओपॅथीची, ती ह्या तीन गोष्टींमुळेच पॉसिबल होऊ शकते. कुठल्या? लॉ ऑफ सिमिलिया, लॉ ऑफ मिनिमम डोस अँड डॉक्ट्रिन ऑफ drug dynamization. Make the complete system of cure, then and only then homeopathy became practicable. Yes, it is only practicable when this trinity is applied uniformly, unitedly in practice. Were it not for the knowledge of the dynamics of drug and the minimum dose, homeopathy would have sunk back with the memory of Hahnemann's proving of a few drugs, as it did after the work of Hippocrates, Haller and Stahl. Yes, what do you mean by that? Were it not for the knowledge of the dynamics of drug and the minimum dose, homeopathy would have sunk back. Sunk back, it is a go down, you can say descend. म्हणजे जर आपण मागे गेलो, त्याच्या मागे गेलो म्हणजे त्याच्या हिस्ट्री मध्ये जर गेलो, होमिओपॅथी मध्ये आपण जर हिस्ट्री बघितली कशाबद्दल, विथ द मेमरी ऑफ हॅनिमन्स प्रूव्हिंग इन द ऑफ अ फ्यू ड्रग, म्हणजे हॅनिमनने कसं काय ड्रग प्रूव्हिंग केलं, त्याच्या मनात त्याच्या डोक्यात काय कल्पना कशा काय आल्या, म्हणजे कसं त्याची कल्पना त्याला कुठून सुचली, तर त्याच्यासाठी जर आपण बघितलं तर आपल्याला कुठपर्यंत जायला लागेल, इट डीड वर्क आफ्टर द वर्क ऑफ हिप्पोक्रेट्स, हॅलर अँड स्टाल. तर हे जे लॉ ऑफ सिमिलियाच जी डिस्कवरी आहे किंवा हा जे हिंट दिलेली आहे अप्लिकेशन ऑफ लॉ ऑफ सिमिलिया, हा हिप्पोक्रेट्स, हॅलर आणि स्टाल ह्या तिघांनीही किंवा ड्रग ऍक्शन किंवा द पॅथोजेनिसिटी ऑफ द ड्रग हे याबद्दल हिप्पोक्रेट्स, हॅलर आणि स्टाल या तिघांनीही त्याचा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे हॅलरनी सांगितलेलं होतं की इफ यू वॉन्ट टू प्रिस्क्राईब एनी ड्रग देन इट इज इट मस्ट बी प्रूव ऑन और इट मस्ट बी टेस्टेड ऑन ह्युमन बीइंग. तर ह्याच क्ल्यूनी हॅनिमननी प्रूव्हिंग सुरू केलेलं होतं. स्टालनी पण त्याचा क्ल्यू दिलेला आहे आणि हिप्पोक्रेट्सने पण दिलेला आहे. There is where the great genius of Hahnemann shines forth and will continue to shed luster more and more as time goes on. पण हिप्पोक्रेट आणि स्टाल म्हणा किंवा हॅलरने म्हणा, फक्त क्ल्यू दिलाय, फक्त हिंट दिलाय, पुढे काही त्यांनी वर्क दिलं नाही आहे. इट इज अ जिनियस ऑफ डॉक्टर हॅनिमन हू शाइन्स फोर्थ. त्याच्या डोक्यातली कल्पना आली, चमकली, आली आणि तो ही विल कंटिन्यू टू शेड लस्टर. आणि त्यांनी काय केलंय, त्याला हाऊ यू शेड लस्टर मीन्स इट इज त्याला आपण म्हणू चमक, चमक आणली म्हणजे कशाने आणली चमक, तर आपण जसं एखाद्या वस्तूला जर सतत घासत बसलो तर त्याला एक प्रकारचे लस्टर येतं, चमक येते. तशाच प्रकारे ह्यांनी डॉक्टर हॅनिमननी काय केलेलं आहे की ड्रग प्रूव्हिंगचे हे खूप एक्सपेरिमेंट केलेलं आहे, त्याच्याच त्याच्यात जाऊन आणि त्याच्यातून त्यांना त्याच्यामध्ये शेड लस्टर मोर अँड मोर ऍज द टाइम गोज अँड ही प्रूव व्हेरियस अदर ड्रग. आणि हा जो लॉ ऑफ सिमिलर्स आहे या किंवा डिस्कवरी ऑफ होमिओपॅथी आहे याच्यासाठी ही एक प्रॅक्टिकल युटिलिटी और प्रॅक्टिकल थेरपेटिक जी सिस्टीम आहे ती प्रॅक्टिस मध्ये कशी येऊ शकेल, त्याचे आपण अप्लिकेशन कसं करू शकू, याच्यासाठी त्यांनी सतत प्रयत्न केले.
the discovery and development of the dynamic principle in medicine was a forerunner of the knowledge of many things that are generally accepted by the scientific world, although they remain among the things hard to be understood. Yes, the discovery and development of the dynamic principle in the medicine was forerunner to of the knowledge of the many things that are generally accepted by the scientific world, although they remain among that means whatever is the medicines were applied or applied for the different disease condition during the days of Dr. Hahnemann, these are all used empirically, and the things hard to understand, that means very limited, or the medicine used for very limited use, त्याचा ऍप्लिकेशन होत होतं तर त्याचा उपयोग हा खूप मर्यादित होता. पण जेव्हा डायनॅमिक ऍक्शन, डायनॅमिक प्रिन्सिपल किंवा पोटेंटायझेशनची जी कल्पना हॅनिमनच्या डोक्यामध्ये आली आणि त्यानंतर त्यांनी जे ड्रग प्रूव्हिंग केलेलं आहे, तर द थिंग्स हार्ड टू बी अंडरस्टँड, दॅट मीन्स जे त्या गोष्टी खूप कळण्यासाठी कठीण होत्या म्हणजे त्या देखील सोप्या होत गेल्या. कशामुळे? की ड्रग प्रूव्हिंग झाल्यामुळे, डायनॅमिक ऍक्शन, डायनॅमिक प्रिन्सिपल शोधून काढल्यानंतर, म्हणजे पोटेंटाइज ड्रग सोबत जे प्रूव्हिंग झालं त्यांनी त्या ड्रगचे ऍक्शन समजून घेण्यासाठी खूप मदत होत गेली. आर वंडरफुल डेव्हलपमेंट इन इलेक्ट्रिसिटी विथ द रेडिओ ऍक्टिव्हिटी ऑफ मॅटर इट ही एक्सप्लेन्स बाय गिव्हिंग सम एक्झाम्पल फ्रॉम द वर्ल्ड ऑफ फिजिक्स. Our wonderful development in electricity with the radioactivity of matter, the radiochemical affinity, and many other scientific discoveries have been made possible as similar, almost parallel discoveries to this Hahnemann. Yes, जशा प्रकारे electricity चे काय म्हणू आपण ज्याला शोध लागला, खूप वंडरफुल डेव्हलपमेंट इन इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रिसिटीचा शोध लागला, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रेडिओ ऍक्टिव्हिटी ऑफ द मॅटर हे शोध लागला, आणि रेडिओ केमिकल अफिनिटी म्हणजे वेगवेगळ्या केमिकल्स एलिमेंट्स आहे त्यांची रेडिओ ऍक्टिव्ह काय क्वालिटी आहे, किंवा त्यांचे त्याच्यामध्ये काय आयन्स वगैरे आपण ज्याला म्हणतो ना, किंवा कुठल्या केमिकल पासून एक इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस कसं करू शकतो, हे जेव्हा वेगवेगळे शोध लागले अँड मेनी अदर सायंटिफिक डिस्कवरी, आणखी असे खूप शोध लागले, हॅव बीन मेड पॉसिबल एज सिमिलर, आणि तसं म्हणजे एक खूप क्रूड याच्यावरनं आपण शोध लागता लागता खूप त्याच्या डीप मध्ये गेलो, आणि ते कसं ऍक्टिव्ह होतं, कसे आयन्स प्रोड्यूस होतात, कसे ते लिबरेट होतात, कसं त्याच्या पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आयन्स जे आहे, इलेक्ट्रॉन्स आहेत, प्रोटॉन्स आहेत, न्यूट्रॉन्स आहेत, ह्या एका आपण ऍटमच्या लेवलवर त्यांचा अभ्यास करायला लागलो. त्याचप्रमाणे म्हणजे एका मॅटरपासून आपण एका सूक्ष्म त्यांचा अभ्यास करायला लागलो, तसंच होमिओपॅथीमध्ये झालाय की येस व्हेरियस ही प्रूव व्हेरियस अदर ड्रग, पण त्यांच्या अप्लिकेशन नंतर मात्र त्याच्या फाइनर अँड फायनेस्ट क्वालिटी काय आहे ड्रग सबस्टन्सची, ती आपण शोधण्यासाठी त्याची डेव्हलपमेंट होत गेली बाय द प्रोसेस ऑफ पोटेंटायझेशन. इट वॉज द डायरेक्ट कॉज ऑफ द रिजेक्शन ऑफ न्यूटन्स कन्सेप्ट ऑफ मॅटर ऍज अ हार्ड मॅसी मटेरियल ऍटम अँड पासिंग ऑन टू द acceptance of the concept of the electron and our present day concept of the minuteness of matter, and it will be eventually force the recognition of the infinite divisibility and the fourth dimension of matter. Yes, by the course of time what happened, it was the direct cause of the rejection of Newton's concept of matter as a hard massy material atom. येस, म्हणजे न्यूटनचा जो एक खूप फिजिक्सच्या लेव्हलवरचा जो कन्सेप्ट होता की एक मॅटर म्हणजे काय आहे, तर हार्ड मॅसी, मॅसी मीन्स इट इज अ मॅसिव्ह, इट इज अ लार्ज इन मास, बल्की ज्याला आपण म्हणू, तर हे एक खूप कलेक्शन बल्की मटेरियल आहे असा जो त्याचा कन्सेप्ट होता, मटेरियल ऍटम,
म्हणजे कण, कणापासूनच एखादी वस्तू बनलेली आहे, पण हाचा कणाचे देखील खूप डिव्हिजिबल पार्ट, खूप डिव्हिजन झाले. म्हणजे तो मटेरियल म्हणजे एक हार्ड मॅसी मटेरियल आयटम वरती कल्पना थांबली नाही, तर कुठे गेली? अँड पासिंग ऑन द पासिंग ऑन टू द एक्सेप्टन्स ऑफ द कन्सेप्ट ऑफ इलेक्ट्रॉन. आणि त्या मग काय झालं की त्या ऍटम लेवलला त्याची मॅटरच डिव्हिजिबिलिटी इतकी गेली की त्याच्या ऍटम पर्यंत आपण जाऊन पोहोचलो. आणि ऍटम मध्ये देखील प्रोटॉन, इलेक्ट्रॉन अँड न्यूट्रॉन ही संकल्पना अस्तित्वात आली. अँड आर प्रेझेंट डे कन्सेप्ट ऑफ द मायन्यूटनेस ऑफ मॅटर. म्हणजे आता आपली संकल्पना काय आहे की आता आपण एखाद्या मॅटरचा भाग, त्याचा सूक्ष्म कण आहे हे ह्या कन्सेप्ट नाही राहिलेला आहे. तर आता एखाद्या मॅटरचा सूक्ष्म भाग म्हणजे ऍटम म्हणजे अणू अशी संकल्पना आता अस्तित्वात आहे. अँड इट विल इव्हेंच्युअली फोर्स द रेकॉग्निशन ऑफ द इन्फायनाइट डिव्हिजिबिलिटी अँड द फोर्थ डायमेन्शन ऑफ मॅटर. आणि त्या ऍटमचे देखील आणखी डिव्हिजिबल होऊ शकतं. तो फक्त ऍटम इलेक्ट्रॉन न्यूट्रॉन आणि प्रोटॉन मध्ये नसून ते देखील आणखी डिव्हिजिबल होऊ शकतात. आणि एक द फोर्थ स्टेट ऑफ मॅटर अस्तित्वात आला की जो अस्तित्वात आहे पण आपल्याला दिसत नाही, दॅट इज अ इथर. तर असा कन्सेप्ट हा एका मॅटर पासून जो हार्ड मॅसी मटेरियल ऍटम होता तिथपासून तर फोर्थ डायमेन्शन ऑफ मॅटर पर्यंत हा जसा प्रवास फिजिक्स मध्ये झालेला आहे तसाच प्रवास मटेरियल डोस पासून इन्फेंटेसिमल डोस पर्यंत होमिओपॅथी मध्ये झालेला आहे. फक्त कशामुळे? तर डॉक्ट्रिन ऑफ पोटेंटायझेशन मुळे. हॅव यू गॉट दिस? द पॉवर डेव्हलप बाय द प्रोसेस ऑफ डायनॅमिक्स इज ट्रिमेंडस व्हेन इट कॅन टेक सॉलिड सबस्टन्स अँड मेक देम ट्रिमेंडसली युजफुल इन मेडिसिन. येस, व्हॉट हॅपन? द पॉवर डेव्हलप बाय द प्रोसेस ऑफ डायनॅमिक्स इज ट्रिमेंडस when it can take solid substance and make tremendously useful in medicine. Yes, whenever we collect the medicinal substance from three different sources, that is a plant, animal and plant kingdom and animal kingdom and mineral kingdom, isn't it? Tar je drug substances ahet saral, the drug substance has a capacity to alter state of health. पण आपण ते तसंच्या तसंच मेडिसिन तो ड्रग सबस्टन्स पेशंटसाठी वापरत नाही आहे, तर आपण काय करतो, त्याला मेडिसिनमध्ये कन्व्हर्ट करतो. तर मेडिसिनमध्ये कन्व्हर्ट करताना आपण त्याची क्वांटिटी, त्याच्यामध्ये जी ड्रग एनर्जी आहे तिला लिबरेट करण्याचा प्रयत्न करतो बाय द प्रोसेस ऑफ ट्रॅच्युरेशन अँड सकशन. अँड दी पॉवर डेव्हलप बाय द प्रोसेस ऑफ डायनॅमिक्स. आणि ह्या पोटेंटायझेशनच्या प्रोसेसनी आपण ही जी ड्रग एनर्जी आहे ती लिबरेट करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यापासून एक ट्रिमेंडसली युजफुल इन मेडिसिन, म्हणजे एक असं मेडिसिन की इन्फेंटेसिमल लेव्हलवर असं एक पोटेंटाइज मेडिसिन आपण बनवतो की जे स्पिरिच्युअल, मेंटल, फिजिकल आणि पर्टिक्युलर लेव्हल, म्हणजे या ह्युमन बॉडी, ह्युमनचं जे लाईफ आहे, एक इंडिव्हिज्युअल आहे, एक पेशंट आहे, त्याच्यासाठी ते मेडिसिन कसं उपयोगात आणू शकू, अशा पद्धतीने आपण ते मेडिसिन बनवतो. म्हणजेच वेगवेगळ्या पोटेन्सीज मध्ये त्यांची त्यांना प्रिपेअर्ड करतो. इट इज नथिंग लेस दॅन अ फिजिकल प्रोसेस बाय विच द डायनॅमिक एनर्जी लेटंट इन क्रूड सबस्टन्स इज लिबरेटेड, डेव्हलप अँड मॉडिफाईड फॉर द युज इन मेडिसिन. द ट्रू डायनॅमिक ऍक्शन अँड प्रिन्सिपल The true dynamic action and principle was bound to be imitated in the attempt to modify violent poisonous morbific products of disease by transmitting them through living animal and so make them of use in medicine. Yes, this
true dynamic action and principle was bound to be imitated. Imitated means you can see it is a follow. Imitated means follow. That means ज्याला आपण म्हणू की त्याच्यासारखं करतात, अनुकरण करणे ज्याला आपण म्हणू की हे जे डिसीज प्रॉडक्ट आहेत ते कसे आहेत, इन अटेम्प्ट टू मॉडिफाय व्हायलंट पॉयझनस मॉर्बिफिक प्रॉडक्ट ऑफ डिसीज. येस, दिस व्हॉट एव्हर इज अ डिसीज प्रॉडक्ट यू कॅन से नोझोड्स, दीज आर all consider as a poisonous morbific product of disease. Yes, these morbific products of disease, these are all poisonous, while these are, whenever these are converted into medicine by the process of trituration and succussion, and then useful transmitting them through living animals and so make them of use in medicine. म्हणजे जी काही सोर्स ऑफ मेडिसिन आहेत, तर सोर्स ऑफ मेडिसिन मध्ये तुम्हाला माहिती आहे की अॅनिमल मध्ये अॅनिमल जे पॉयझन्स आहेत ते देखील आपण मेडिसिनल सोर्स म्हणून वापरत असतो. तर ह्या ज्या डायनामायझेशनचं हे जे प्रिन्सिपल आहे त्याच्यामुळे काय होत आहे की हे जे मॉर्बिफिक मॅटर आहेत जे आपण प्राण्यांपासून कलेक्ट करतो आहे किंवा ह्युमन बिंग पासून जे कलेक्ट करतो आहे जे बेसिकली पॉयझनस आहे, पण त्यांना देखील आपण पोटेंटायझेशनच्या प्रोसेसनी मेडिसिन मध्ये कन्वर्ट करू शकतो आणि त्यांचा उपयोग वेगवेगळ्या डिसीज कंडिशन मध्ये, त्यांच्यामध्ये जी डायनॅमिक एनर्जी आहे त्या डिसीज प्रॉडक्टची जी मॉर्बिफिक पॉवर आहे आपण त्याला क्युरेटिव्ह पॉवर मध्ये ट्रान्सफर करू शकतो. इजंट इट? तर the disease product you can obtain from animals, human being also. The serums are an attempt in a crude way to imitate the simple though correct method of releasing power from violent poisons, but it is very inaccurate in principle, for living animals are constantly varying in many degrees and it is fraught with many uncertainties. Yes, this disease product